नमस्कार, माझे नाव कविता देसाई, कृषी सहाय्य नावेली, आजगाव। महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत एक दिवस बळीराजासाठी या उपक्रमांतर्गत आज आपल्या येथे धाकुरे गावामध्ये या उपक्रमासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री दिवेकर सर, त्याचबरोबर उपविभागीय कृषी अधिकारी श्री अडसुळे सर धाकुरे गावातील श्री सदानंद रामा गवस यांच्या शेतामध्ये आलेले आहेत। ते सदानंद रामा गवस यांच्या शेतामध्ये त्यांनी केलेले वेगवेगळे प्रयोग पाहणार आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या काही ज्या काही अडचणी असतील त्यांचं निरसन करणार आहेत। तर या उपक्रमाबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया। नमस्कार, आज या ठिकाणी आपण सावंतवाडी तालुक्यातल्या दाखोरे या गावामध्ये अत्यंत दुर्गम भागात दाखोरे गावापासूनही जवळपास 2 किलोमीटर पायी चालत आलेलो आहोत। सदानंद रामा गवस यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथे अत्यंत अभिनव असा प्रयोग बघायला मिळालेला आहे। एक दिवस माझ्या बळीराजासाठी या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी सिंधुदुर्ग या नात्यानं इथे आज मी उपस्थित आहे आणि या शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या जाणून घेण्यासाठी या उपक्रमांकरतात आमचे सावंतवाडीचे SDO अडसुळे साहेब आणि अधीनस्थ कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यक यांच्या समवेत मी आज इथं आलेलो आहे आणि या ठिकाणी गवस यांच्या शेतामध्ये सौर ऊर्जेवरती इथे या ठिकाणी लाईटची कुठलीही व्यवस्था नाही आहे, वीज नाही आहे, तरी पण त्यांनी गेल्या 10 वर्षापासून या शेतामध्ये त्यांनी 250 आंब्याची आणि 250 काजूची झाडं आहेत आणि या झाडांना सौर ऊर्जेवरती चालणारा सौर पंप आणि ठिबक सिंचनाच्या सहाय्यानं त्यांनी ह्या आंब्याच्या आणि काजूच्या झाडांना जगवलेलं आहे। नुसतं जगवलेलंच नाही तर त्यांना फळंसुद्धा येत आहेत आणि त्या फळांची ते अतिशय उत्कृष्टरित्या वाशी मार्केटला आंब्याची विक्री करतायत, त्याचप्रमाणे इथे लोकल मार्केटला काजूची विक्री करतायत आणि अशा प्रकारे आज या ठिकाणी या स्पॉटवरती येऊन ही काही झाडं बघितलेत आणि फळझाडं, त्याचप्रमाणे आंब्याला इथे मोहरसुद्धा आलेला दिसतो आहे, अत्यंत मोहरानं 100% फुललेलं असं इथं झाड आम्हाला आज आंब्याचं इथं बघायला मिळालेलं आहे। सगळ्याच झाडांना अजून मोहर आलेलं नाही आहे, परंतु हवामानाच्या बदलामुळं किंवा थोडंसं थंडी यावर्षी अजून उशिरा सुरू झाली नसल्यामुळं मोहर आलेलं नाही आहे, परंतु हे एक झाड इथं दिसतं की या झाडाला अगदी 100% असा मोहर आलेला आहे। तर या निमित्तानं आता पुढील मुलाखत ही आमची या शेतकऱ्यांचीसुद्धा आम्ही इथं घेणार आहोत। धन्यवाद। माझं नाव सदानंद रामा गवस, व्यवसाय माझा लहानपणापासूनच शेती, शेती म्हणजे भात नाचणी कोळी उडीद अशी पारंपरिक शेती आम्ही करत होतो। काही वर्षानंतर त्या शेतीत मेळ बसत नसल्यामुळे आम्ही आंबा काजू ह्या लागवडीकडे वळलो आणि त्यातूनच आमची चांगली उन्नती झाली। आंबा व काजूच्या लागवडीकडे वळण्यासाठी कृषी विभागाचे त्यावेळीचे कृषी सहाय्यक कुलकर्णी साहेब त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर आम्ही काजू लागवड आणि आंबा लागवड ही शासकीय अनुदानासूनच सुरुवात केली। काही आम्ही स्वखर्चाने लावली पण बरीचशी झाडं आम्ही कृषी विभागामार्फत लागवड केलेली आहे। त्यानंतर झाडांना पाण्याची जेव्हा गरज भासली त्यावेळेला आम्ही बोरवेल घेतली आणि बोरवेलला लाईट मिळत नसल्यामुळे मुख्यमंत्री सौर पंप योजना राबून आम्ही पाण्याची व्यवस्था केली व झाडं जगवून काढली। त्यानंतर आता काही 2-3 वर्षापूर्वीच आम्ही पुन्हा
झाडांना व्यवस्थित पाणी पुरवठा यावा म्हणून ठिबक सिंचन घेतले. तेही महाराष्ट्र शासन आपल्या कृषी विभागामार्फतच राबवलं. ही योजना राबवून आम्ही पाणी पुरवठा करतो आहे झाडं. आपलं कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईला पाठवत असायचो, पण आंबा पॅक करण्यासाठी आमच्याकडे काही सुविधा नव्हती. तर त्याचे कृषी सहाय्यक कुलकर्णी साहेब यांच्यानी आम्हाला पॅक हाऊसच्याबद्दल मार्गदर्शन केलं आणि त्यातून आम्हाला पॅक हाऊस मिळवून दिलं. आम्ही पॅक हाऊस बांधलं, तिथून आंबे पॅक वगैरे करून वाशीला पाठवतो. आम्ही पूर्वी पारंपरिक पद्धतीने हे करून वाशी मार्केटवरच डिपेंड राहतो. त्यानंतर आमची कृषी सहाय्यकांकडनं आम्हाला समजलं की मँगो नेटबद्दल माहिती मिळाली. मग आम्ही त्यानंतर ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली मँगो नेटचं केलं. त्यानंतर GIचं केलं. मँगो नेट हे आमचे यशवंत गव्हाणे सरांच्या मार्गदर्शनाखाली झालं होतं. व त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही बऱ्याचशा गोष्टी मार्केटिंगबद्दल वगैरे शिकलो. त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही मुंबई पुणे गुजरात या ठिकाणी आंबा विकतो. या आंबा पिकवण्यासाठी आम्हाला बऱ्याचशा अडचणी येत होत्या. त्यासाठी आम्ही आता कृषी विभागाच्या माध्यमातून रायफलिंग चेंबरसाठी अर्ज केलेला आहे. व यापुढेही आंबा प्रक्रियेच्या युनिटसाठी प्रधानमंत्री PMFP योजनेचा लाभ घेऊन युनिट सुरू करणार आहोत. कृषी सहाय्यक म्हणजे कृषी विभागाची जी पूर्ण टीम आहे त्यांचा बऱ्यापैकी सहभाग म्हणजे मार्गदर्शन व सहभाग लागतो आम्हाला. नमस्कार, मी अजित अडसोळे, उपविभागीय कृषी अधिकारी सावंतवाडी. आज आपण धाकोरे गाव तालुका सावंतवाडी या ठिकाणी आपण श्री सदानंद रामागवस यांच्या शेतावरती आपण भेट दिलेली आहे. जवळपास आपल्या मुख्य रस्त्यापासून 1.5 ते 3 किलोमीटर अंतरावरती हे शेत आहे. या शेतासाठी येण्यासाठी आपल्याला पायीच रस्ता आहे. या आपण क्षेत्रामध्ये आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधीक्षक श्री देवेकर साहेब, या गावचे कृषी सहाय्यक, या क्षेत्राचे कृषी पर्यवेक्षक यांच्यासोबत आपण व्हिजिट केलेली आहे. आज आपण ह्या शेतामध्ये जर फिरून जर पाहिलं असं आपल्याला असं दिसतं की जवळपास ह्या जे शेत आहे जवळपास 7 एकरचं हे क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये आपल्याला कातळ जमीन दिसते. पण त्या कातळ जमिनी असूनही इथले शेतकरी श्री गवस यांनी अतिशय त्याचा आपले डोकं आपल्या कल्पना वापरून त्यांनी अतिशय काजूचं आणि आंब्याचं पीक घेतलेलं आहे. विशेष म्हणजे ह्या आंब्या आणि काजूच्या पिकामध्ये त्यांनी कुठल्याही रासायनिक औषधांचा वापर केलेला नाही किंवा जे आपण कल्टार म्हणतो कल्टारची आणि अजिबात त्यांनी वापर केलेला नाही. यामध्ये की पाण्याचा जो काय आपला पाण्याचा जो कार्यक्षम वापर आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. भविष्यात या शेतकऱ्यांना आपला जो काही आंबा ह्या किंवा आपलं जे काजू पीक आहे सेंद्रिय शेतीखाली आणायचं यांचं नियोजन आहे. त्यांच्या नियोजनाकरता आमच्या डिपार्टमेंटकडून त्यांना शुभेच्छा.